सोबत नाशिक मध्ये नाशिक मधील 17 बाजार समित्यांमध्ये आजपासून कांदा लिलाव बेमुदत बंद असणार आहेत। लासलगाव सह 17 बाजार समित्यांचा यामध्ये समावेश आहे। आजपासून पुन्हा एकदा कांदा व्यापारी या बेमुदत बंदवर ठाम आहेत आणि आपल्या विविध मागण्यांसाठी कांदा व्यापारी हा लिलाव बंद करणार आहेत। आजपासून लिलाव बंद झालेला आहे। तर आपण पाहतोय नेमक्या काय मागण्या आहेत व्यापाऱ्यांच्या। पहिली महत्त्वाची मागणी म्हणजे नाफेडकडून कांदा खरेदी केली जावी आणि ग्राहकांना रेशनकडून खरेदी केलेला कांदा देण्यात यावा। कांद्यावर लादलेला 40% निर्यात शुल्क सुद्धा रद्द करण्यात यावा अशी एक प्रमुख मागणी। बाजार फी 1% अर्धा टक्का करावी। संपूर्ण देशात विक्रेत्यांकडून 4% आडत घ्यावी। आपल्या विविध मागण्यांसाठी नाशिक जिल्ह्यातील कांदा व्यापाऱ्यांच्या वतीने आजपासून सगळ्या बाजारपेठा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे। गेल्या अनेक दिवसांपासून कांदा उत्पादक व्यापाऱ्यांच्या अनेक मागण्यांकडे प्रशासनाच्या वतीने पाठपुरावा केला जात होता, मात्र व्यापाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने आजपासून व्यापारी संघटनांच्या वतीने जिल्ह्यातल्या सगळ्या बाजार समित्या ज्या आहेत त्या बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे। या बाजार समित्यांमध्ये आज सकाळपासूनच खरतर कांद्याचे लिलाव बंद झालेले आहेत आणि त्यामुळे दररोज सकाळच्या वेळेला गजबजून जाणाऱ्या बाजार समित्यांमध्ये आज अक्षरशः शुकशुकाट बघायला मिळतो आहे। बाजार समितीच्याकडं आकारण्यात येणारा जो दर आहे, जे शुल्क आहे, ते या ठिकाणी माफ करावं, कमी करावं, यासोबतच अनेक मागण्यांसाठी कांदा उत्पादक व्यापारी गेल्या अनेक दिवसांपासून आक्रमक झालेले होते आणि आजपासून अखेर या व्यापाऱ्यांनी आपलं बंदचं हत्यार जे आहे ते उपसलेलं आहे। अर्थातच प्रशासनाच्या वतीनं या सगळ्या प्रश्नावर तातडीनं तोडगा निघाला नाही तर मात्र हा बंद आणखी चिघळू शकतो आणि त्याचा थेट परिणाम कांदा उत्पादक शेतकरी आणि त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांसोबतच जे ग्राहक आहेत त्यांच्यावर देखील थेट होऊ शकतो। कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी।